तर मित्रांनो, नॉलेज मराठी या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण महाराष्ट्रातील प्रशासकीय विभाग बघणार आहोत, तेही ट्रिकनुसार. तर आज महाराष्ट्राची प्रशासकीय विभाग बघत असताना महाराष्ट्रातील प्रशासकीय विभागावर अनेक परीक्षेमध्ये प्रश्न येत असतात. त्यामध्ये क्षेत्रफळानुसार चढत्या किंवा उतरत्या क्रमाने प्रशासकीय विभाग सांगा किंवा प्रशासकीय विभाग कोणकोणते आहेत हे प्रश्न परीक्षेमध्ये वारंवार विचारले आहेत. तर त्यासाठी आपल्याला महाराष्ट्रातील प्रशासकीय विभाग माहीत असणं गरजेचं आहे. तर चला तर मित्रांनो, महाराष्ट्रातील प्रशासकीय विभाग क्षेत्रफळानुसार उतरत्या क्रमाने कसे आहेत हे बघूया. तत्पूर्वी आपण महाराष्ट्रातील प्रशासकीय विभाग कोणकोणते आहेत ते बघणं गरजेचं आहे. तर हे बघण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. प्रशासकीय विभागामध्ये पहिला जो प्रशासकीय विभाग आहे तो आहे औरंगाबाद. दुसरा जो आहे तो नाशिक आहे. तिसरा जो प्रशासकीय विभाग आहे तो पुणे आहे. चौथा प्रशासकीय विभाग नागपूर आहे. पाचवा प्रशासकीय विभाग अमरावती आहे. आणि सहावा प्रशासकीय विभाग कोकण किंवा मुंबई हा प्रशासकीय विभाग आहे. हे जे 6 प्रशासकीय विभाग आहेत ते एका ट्रिकनुसार कसे लक्षात ठेवायचे हे आपण बघणार आहोत, की जेणेकरून हे प्रशासकीय विभाग तुमच्या लक्षातून कधीही जाणार नाहीत. तर ट्रिक अशी आहे मित्रांनो, अवनासी पुन्हा अमर कोकणात. पुन्हा एकदा वाक्य सांगतो, अवनासी पुन्हा अमर कोकणात. ह्या वाक्यानुसार तुम्ही प्रशासकीय विभाग लक्षात ठेवू शकता. ते प्रशासकीय विभाग म्हणजे म्हणजे औरंगाबाद, ना म्हणजे नाशी म्हणजे नाशिक, पु म्हणजे पुणे, ना म्हणजे नागपूर, अमर म्हणजे अमरावती आणि कोकणात म्हणजे कोकण. हे आहेत एका ट्रिकनुसार प्रशासकीय विभाग लक्षात ठेवू शकता. एकच वाक्य फक्त लक्षात ठेवायचं आहे मित्रांनो, अवनासी पुन्हा अमर कोकणात. तर मित्रांनो, ही आजची ट्रिक्स कशी वाटली? हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेलचं चिन्ह दाबायला विसरू नका, जेणेकरून सर्वात प्रथम आपल्याला आपल्या व्हिडिओ बघायला मिळतील. धन्यवाद मित्रांनो.